हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला जो 10th चॅप्टर आहे मोर अबाउट वॉटर म्हणजेच पाण्याविषयी थोडी माहिती जी आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, म्हणजेच आजच्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. सो लेट्स स्टार्ट. बघा, सुरुवातीला काय सांगितलं, ट्राय धिस. टेक सम क्लीन वॉटर इन अ ग्लास, लुक ॲट इट्स कलर, व्हॉट कलर इज इट. म्हणजे एका काचेच्या पेल्यात स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्याचा रंग बघायचा आहे आणि पाण्याचा रंग कोणता आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. देन स्मेल अ फ्रॅग्रंट फ्लावर. डिड यू लाईक द स्मेल? नाव स्मेल द वॉटर. डज इट हॅव अ स्मेल? एखाद्या सुगंधी फुलाचा आता वास घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कसा वास येईल? फुलाचा छान वास येईल की नाही? आता पाण्याचा वास घ्या. ओके, आणि पाण्याला वास आला का हे सांगायचं आहे. देन टेस्ट अ राईप मँगो और चिकू और गव्वा. आता एखाद्या पिकलेल्या आंब्याची, चिकूची किंवा पेरूची चव घ्यायची. हाऊ डज द राईप फ्रूट टेस्ट? आणि या पिकलेल्या फळाची चव जी आहे ती कशी वाटते ते सांगायचे. नाव टेस्ट द वॉटर. हाऊ डज इट टेस्ट? आता पुन्हा पाण्याची चव घ्यायची. पाण्याची चव कशी लागते ते सांगायचे. व्हॉट डज धिस टेल अस? याकडून आपल्याला काय कळतं? द प्युअर वॉटर हॅज नो कलर, टेस्ट ऑर स्मेल. म्हणजे जे शुद्ध पाणी असतं त्याला वासही नसतो आणि त्याची चवही नसते, राईट? रंगही नसतो त्याला, बरोबर? देन न्यू टर्म्स. आता इथे न्यू टर्म्स कोणकोणते आले आहेत बघा. ट्रान्सपरंट म्हणजेच पारदर्शक पदार्थ. इफ यू कॅन सी थ्रू अ सबस्टान्स इट इज सेड टू बी ट्रान्सपरंट. म्हणजे ज्या पदार्थातून पाहिले असता आपल्याला आरपार दिसते त्याला आपण ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शक असं म्हणतो. देन अपेक्यू. इफ यू कॅन नॉट सी थ्रू अ सबस्टान्स इट इज सेड टू बी अपेक्यू. अपारदर्शक, ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसत नाही त्याला अपारदर्शक असं म्हणतात. देन ट्राय दिस. दिस शुड बी डन विथ अडल्ट सुपरविजन. हे तुम्हाला मोठ्यांच्या देखरेखीखाली करायचं आहे. बघा, लाईट अ कॅन्डल अँड स्टँड इट ऑन अ टेबल. कॅन्डल एक पेटवायचे, मेणबत्ती पेटवायचे आणि एका स्टूलावर ती मेणबत्ती ठेवायची. देन लुक ॲट इट थ्रू अ कार्डबोर्ड. आणि ती एका पुठ्ठ्यातून तुम्हाला बघायचे. नाव लुक ॲट द सेम कॅन्डल थ्रू अ ग्लास पेन. व्हॉट डू यू फाइंड? आता तीच मेणबत्ती जी आहे ती तुम्हाला काचेतून बघायचे आणि तुम्हाला काय आढळून येईल हे सांगायचे. यू कॅनॉट सी द फ्लेम थ्रू द कार्डबोर्ड. ऑफकोर्स तुम्ही जर कार्डबोर्डमधून बघाल तर ती मेणबत्ती तुम्हाला दिसणार नाही, त्याची ज्योत जी आहे ती तुम्हाला दिसणार नाही. बट यू कॅन सी इट थ्रू द ग्लास. व्हॉट डज दॅट मीन? पण जर तुम्ही ही मेणबत्ती काचेतून पाहिली तर तुम्हाला काय लक्षात आलं की द कार्डबोर्ड इज अपेक्यू. म्हणजे काय? कार्डबोर्ड जो आहे तो कसा आहे? अपारदर्शक आहे, अपेक्यू आहे. बट ग्लास इज ट्रान्सपरंट. पण जी काच आहे त्यातून तुम्हाला मेणबत्तीची ज्योत दिसते ती कशी आहे? पारदर्शक आहे. ओके, नाव लुक ॲट द कॅन्डल थ्रू अ ग्लास ऑफ वॉटर. व्हॉट डज यू फाइंड? आता पुन्हा तीच कॅन्डल तुम्हाला एका भरलेल्या ग्लासमधून पाहायचे, पाण्याने भरलेल्या. तुम्हाला काय आढळून येईल? तर ऑफकोर्स ती ज्योत तुम्हाला दिसेल, राईट? द कॅन्डल कॅन बी सीन थ्रू द वॉटर इन अ ग्लास ॲज वेल. व्हॉट डज दिस मीन? वॉटर टू इज ट्रान्सपरंट. आणि यावरून काय लक्षात येतं की पाण्यातून सुद्धा मेणबत्ती दिसते आणि पाणीसुद्धा कसं असतं? पारदर्शक असतं. ओके, देन प्युअर वॉटर. फर्स्ट हॅज नो कलर, त्याला रंग नसतो. हॅज नो स्मेल, वास नसतो. हॅज नो टेस्ट, चव नसते. आणि इज ट्रान्सपरंट. कळालं? हे कसं असतं? ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शक असतं, शुद्ध पाणी, राईट? देन ट्राय धिस. टेक सम व्हीट और jar flour and some water. Take 2 dishes and 2 glasses. आता इथे पहिल्यांदा काय सांगितलं की एका भांड्यात थोडे ज्वारीचे किंवा गव्हाचे पीठ घ्या, दुसऱ्या भांड्यात थोडं पाणी घ्या, 2 बशा घ्या आणि 2 काचेचे छोटे पेले घ्या. नाव पुट अ लिटिल फ्लावर इन वन ऑफ द डिशेस. आणि एका बशीत आता थोडं पीठ घ्या. पॉर सम वॉटर इन अदर डिश. दुसऱ्या बशीत सुद्धा थोडं, दुसऱ्या बशीत काय करायला सांगितलं? पॉर सम वॉटर म्हणजे पाणी घ्यायला सांगितलं. नाव पुट सम फ्लावर इन वन ऑफ दी ग्लासेस अँड पुट सम वॉटर इन द अदर ग्लास. व्हॉट डू यू सी?
आता एका पेल्यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं आणि दुसऱ्या पेल्यामध्ये थोडं पाणी ओतायचं. सो तुम्हाला काय आढळून येईल हे तुम्हाला विचारलं आहे. ओके, सो बघा, अ स्मॉल हेप ऑफ फ्लावर इज फॉर्म इन अ डिश. A heap of flour is formed in the glass as well. The water, however, takes the shape of the plate or the glass. What does this tell us? Water takes the shape of the container into which you pour it. बशीत आणि पेल्याच्या तळाशी पिठाचा ढीग तयार होतो. पाणी मात्र बशीचा किंवा पेल्याचा आकार घेते. ओके, आणि यावरून काय लक्षात येतं की ज्या भांड्यात तुम्ही पाणी ओताल त्या भांड्याला आकार पाणी घेतं, त्या भांड्याचा आकार जो आहे तो पाणी घेतं. ओके, देन वॉटर डज नॉट हॅव अ शेप ऑफ इट्स ओन. दुसरं काय कळालं की पाण्याला स्वतःचा शेप, स्वतःचा आकार नसतो. दॅट इज वाय इट स्प्रेड वेन इट स्पिल्स ऑन दी फ्लावर. आणि म्हणून जर आपण फ्लोअरवर म्हणजे फरशीवर ते सांडलं तर ते पाणी पसरतं. Okay, now use your brain power. We can use the bottom of a pool of water only if the water is clean. Why? म्हणजे तळ्यातले पाणी स्वच्छ असेल तरच पाण्याचा तळ दिसतो असे का? So while carrying a bucket of water down a slope, the bucket fell and the water was split. Will the water from a hip or will it flow away? उतारावरच्या रस्त्यावरून बादलीभर ज्यावेळेस आपण पाणी नेत असतो त्यावेळेस बादली समजा पडली, पाणी सांडलं आणि सांडलेल्या पाण्याचा ढीग होईल का की ते पाणी वाहून जाईल? तर ऑफकोर्स ते पाणी फ्लो होईल, म्हणजे वाहून जाईल. राईट. सो आणखीन आपण काय पाण्याबद्दल शिकलो की इट टेक्स द शेप ऑफ इट्स कंटेनर. म्हणजेच ज्या भांड्यात आपण ते पाणी ठेवू त्या भांड्याचा त्याला आकार येतो किंवा ते पाणी ते भांड्याचा आकार घेतं. इट स्प्रेड्स ऑन अ फ्लॅट सरफेस. सपाट भागावर ते पसरतं. इट फ्लोज डाऊन अ स्लोप. म्हणजे उतारावरून ते खाली वाहतं. ओके, नाव 3 स्टेट्स ऑफ वॉटर. पाण्याच्या 3 अवस्था. नाव ट्राय दिस. प्लेस अ फ्यू आईस क्यूब्स इन अ ग्लास. सी व्हॉट हॅपन्स टू देम आफ्टर अ व्हाईल. आता काचेच्या पेल्यात बर्फाचे खडे जे आहेत ते घ्यायचे. थोड्या वेळाने काय होईल त्या बर्फाचं हे पाहायचं आहे. ओके, देन ट्राय दिस. डू दिस एक्सपेरिमेंट विथ द परमिशन ऑफ ॲन अडल्ट अँड अंडर हिज हर सुपरविजन. आता पुन्हा एकदा मोठ्यांच्या निदर्शनाखाली ही गोष्ट जी आहे, ही कृती जी आहे ती तुम्हाला करून पाहायची. हीट सम वॉटर ऑन अ बर्नर. व्हॉट डू यू सी आफ्टर सम टाईम. पाणी आता तुम्हाला तापवायचं आहे, म्हणजेच त्या पाण्याला उष्णता द्यायची. ओके, देन द वॉटर बिगिन्स टू बॉईल. कीप इट बॉइलिंग फॉर सम टाईम अँड ऑब्झर्व इट. आता पाण्याला उकळू पाणी जे आहे ते उकळू लागेल, बॉईल होईल आणि ते पाणी आणखीन उकळत तुम्हाला ठेवायचे. ओके, अँड ऑब्झर्व इट. आणि ते ऑब्झर्व करायचे, त्याचं निरीक्षण करायचे. व्हॉट डू यू सी. देर इज लेस वॉटर इन द बीकर. आता बेकरमध्ये पाणी जे आहे ते कमी झालेलं थोड्या वेळाने तुमच्या लक्षात येईल. ओके, व्हाय इज देअर लेस वॉटर दॅन बिफोर. आधीपेक्षा पाणी आता कमी का झालं? युजिंग टंग्स होल्ड अ स्टील प्लेट इन द स्टीम कमिंग फ्रॉम द वॉटर ओनली फॉर फ्यू मोमेंट्स अँड रिमूव्ह इट. व्हॉट डू यू सी on the what did you see on the underside of the plate? Droplets of water have formed on it. आता त्यानंतर काय करायचे, एक झाकणी जी आहे ती चिमट्याने पकडायचे, पाण्यातून येणाऱ्या वाफेवर ती धरायचे आणि काही क्षणात ती बाजूला घेऊन बघायचे. त्या झाकणाच्या खाली तुम्हाला काय दिसेल खालच्या बाजूला? तर ऑफकोर्स पाण्याचे थेंब, म्हणजे जी वाफ आहे ती दिसेल. करेक्ट. सो हे पाण्याचे थेंब कुठून आले? वेअर डिड दिस ड्रॉपलेट्स कम फ्रॉम? बघूया. वेन द वॉटर बिकम्स व्हेरी कोल्ड इट फ्रीजेस. जेव्हा पाणी खूप कोल्ड म्हणजे थंड केले की ते काय होतं? फ्रीज होतं, ते गोठतं. दॅट मीन्स इट टर्न इंटू आईस. आणि याचाच अर्थ काय? तर पाण्याचा बर्फ होतो.
When ice is left uncovered, it gets heat from the air around it. It melts. That is, it forms water. When water gets enough heat, it turns into vapor. हाच बर्फ जो आहे तो ज्यावेळेस आपण उघड्यावर ठेवतो त्यावेळेस काय होतं, या बर्फाला सभोवतालची हवा जी आहे त्या हवेतून उष्णता मिळते आणि त्यामुळे हा जो बर्फ आहे, आईस जो आहे तो वितळू लागतो. राईट. बर्फाचे पाणी होते. पाण्याला पुरेशी उष्णता मिळाली की पाण्याची वाफ तयार होते. ओके. नाव द बॉइलिंग वॉटर इन द एक्सपेरिमेंट टर्न इनटू वेपर. आता भांड्यातील जे उकळणारं पाणी आहे त्या उकळणाऱ्या पाण्याची सुद्धा काय होते, वाफ होते. दॅट इज वाय द वॉटर इन द बेकर वॉज रिड्यूस. आणि म्हणूनच या भांड्यातील पाणी कसं होतं, रिड्यूस होतं म्हणजे कमी होतं. ॲज स्टीम कूल्स it turned into water. The plate held in the steam was cool. So the steam that collected on its underside cooled down and droplets of water were formed. आता वाफ थंड झाली की काय होतं, वाफेचं पाणी बनतं. त्या पाण्यातून येणाऱ्या वाफेत धरलेली झाकणी जी आहे ती गार होते आणि म्हणून झाकणीच्या खालच्या बाजूवर सुद्धा जमा झालेल्या वाफेपासून पाणी जे आहे ते तयार होतं. ओके. द न्यू टर्म्स, कोणकोणते टर्म्स आले तर स्टेट म्हणजेच अवस्था, द फॉर्म इन विच अ सबस्टान्स मे बी फाउंड म्हणजे एखादा पदार्थ ज्या स्वरूपात आढळतो ते त्याचं त्या पदार्थाचं स्वरूप किंवा ते रूप, वॉटर वेपर म्हणजेच बाष्प, द फॉर्म इन विच वॉटर इज हेल्ड इन द एअर म्हणजे हवेमध्ये पाण्याची वाफ असते त्याला बाष्प असं म्हणतात. द वॉटर वी यूज एव्हरी डे इज इट्स लिक्विड स्टेट. आईस इज इट्स सॉलिड स्टेट. वेपर इज इट्स स्टेट इज द स्टेट ऑफ वॉटर इन विच इट इज अ गॅस. वॉटर वेपर इज द गॅसेस स्टेट ऑफ वॉटर. ओके. नाव आपण रोज जे पाणी वापरतो ती पाण्याची द्रव्यरूप अवस्था असते, बर्फ पाण्याची स्थायीरूप अवस्था असते आणि वाफ जी आहे ती कशी असते, गॅसेस स्टेट म्हणजेच वायुरूप अवस्था असते. 3 स्टेट्स ऑफ वॉटर आपण पाहिले, सॉलिड स्टेट म्हणजेच आईस, लिक्विड स्टेट म्हणजेच वॉटर आणि गॅसेस स्टेट म्हणजेच वॉटर वेपर. सो सॉलिड म्हणजे स्थायू म्हणजेच बर्फ, लिक्विड म्हणजेच द्रव्यरूप म्हणजेच पाणी, गॅसेस स्टेट म्हणजेच वायुरूप म्हणजेच बाष्प. नाव ट्राय दिस. हॅव सम फन. टेक अ ग्लास, वाईप इट ड्राय इनसाइड अँड आउटसाइड विथ अ क्लीन पीस ऑफ क्लोथ. प्लेस 5 or 6 आईस क्यूब इन द ग्लास. आता एका काचेचा पेला घ्यायचा आहे आणि स्वच्छ फडक्याने तो आतून बाहेरून कोरडा करून घ्यायचा आहे. पेला कोरडा झाल्याची खात्री करा आणि आता पेल्यात त्या बर्फाचे 5 ते 6 तुकडे टाका. ओके. नाव व्हॉट डू यू सी. तुम्हाला काय आढळून येईल तर इट इज नो सरप्राईज इफ द ग्लास बिकम्स वेट ऑन द इनसाइड, बट यू सी दॅट आउटसाइड ऑफ द ग्लास हॅज ऑल्सो बिकम मॉइस्ट. इजंट दॅट स्ट्रेंज. आता पेल्याच्या आतून जर तो ओला झाला तर काही आपल्याला आश्चर्य वाटण्यासारखं नाही आहे, कारण पेल्यात ऑलरेडी बर्फ आहे, पण पेल्याच्या बाहेरची बाजूसुद्धा आपोआप ओलसर झालेली आपल्याला दिसते. राईट. तर आता व्हॉट डज दिस टेल अस. यावरून काय कळतं तर द एअर अराउंड द ग्लास कंटेन्स वॉटर वेपर म्हणजे पेल्याच्या भोवतालच्या हवेतसुद्धा बाष्प होते. ओके. When we put ice cube in the glass becomes cold. ज्यावेळी आपण त्या पेल्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकले त्यावेळेस काय झालं, तो थंड झाला. That makes the air around the glass cold too. आणि जी पेल्याच्या भोवती जी हवा होती ती सुद्धा त्यामुळे थंड झाली. The water vapor in the air also cools and forms very tiny droplets of water. They make the glass मॉइस्ट. आणि हवेतील बाष्पापासून पाण्याचे बारीक बारीक थेंब तयार झाले आणि पेला बाहेरून ओलसर झाला. ओके. नाव ट्राय दिस. दिस शुड ओनली बी डन अंडर द अडल्ट सुपरविजन.
पुन्हा एकदा कृती करायची मोठ्या माणसांच्या परवानगीने तुम्हाला ही करायची आहे. सो व्हेन चपातीज हॅव बीन मेड and the griddle is still very hot, sprinkle a few droplets of water on it. What do you see? आता भाकऱ्या किंवा चपात्या तुम्हाला करायच्या आहेत. गरम तव्यावर पाण्याचे 2-3 थेंब जर तुम्ही शिंपडले तर तुम्हाला काय आढळून येईल? The drops sprinkle on the griddle become round like beds and disappear even as you watch. तव्यावर जे तुम्ही पाणी शिंपडाल गरम तव्यावर ते गोल होईल आणि बघता बघता ते नाहीसे सुद्धा होईल. राईट. सो व्हॉट डज धिस टेल अस? यावरून काय कळतं की द ग्रिडल इज व्हेरी हॉट. तवा हा गरम असतो आणि द हीट फ्रॉम द ग्रिडल चेंजेस द वॉटर इंटू वॉटर वेपर ऑल ॲट वन्स. तव्याच्या उष्णतेमुळे पाण्याच्या थेंबाची लगेच वाफ होते. नाव यूज युअर ब्रेन पॉवर. Why do wet clothes on the clothesline become dry after some times? धुतलेले ओले कपडे जे आहेत ते वाळत घातले की आपोआप कसे सुकतात? Now try this. Take water in a glass. एका काचेच्या पेल्यात पाणी घ्या. Add a pinch of salt to the water. Stir it with a spoon. What do you see? आता त्यात pinch of salt चिमूटभर असं मीठ टाकायचं आणि ते चमच्याने ढवळायचे. तुम्हाला काय लक्षात येईल? सो व्हॉट टू नॉट सी द सॉल्ट इन द वॉटर एनीमोर. ओके, यू डू नॉट सी द सॉल्ट इन द वॉटर एनीमोर. विथ अ स्पून प्लेस अ ड्रॉप ऑफ दिस वॉटर ऑन युअर टंग. यू फाइंड दॅट इट टेस्ट सॉल्टी. आता पाण्यात मीठ तुम्हाला दिसत नाही आहे. चमच्याने पाण्याचा एक थेंब जो आहे तो जिभेवर घ्या. त्याची चव कशी लागेल? सॉल्टी, म्हणजेच खारट लागेल. राईट. यावरून काय कळतं की द वॉटर वॉज सॉल्टी. पाणी जे आहे ते कसं आहे? सॉल्टी आहे. इट मीन्स दॅट द सॉल्ट इज स्टील देअर इन द वॉटर थ्रू वी कॅनॉट सी इट. इन अदर वर्ड द सॉल्ट हॅज डिझॉल्व इन द वॉटर. म्हणजेच जे पाणी आहे ते खारट आहे. मीठ जे आहे ते पाण्यात विरघळलेलं आहे म्हणून ते आपल्याला दिसत नाही आहे. आणि सॉल्ट डिझॉल्व इन वॉटर म्हणजेच ते विरघळलेलं आहे. राईट. म्हणून ते आपल्याला दिसत नाही आहे. म्हणजेच मीठ हे पाण्यात विरघळतं. सो सम सबस्टान्सेस डिझॉल्व इन वॉटर. काही पदार्थ हे पाण्यात विरघळतात. नेक्स्ट, यूज युअर ब्रेन पॉवर. Several substances dissolve in water. Name some of them. पाण्यात अनेक पदार्थ विरघळतात. त्यांची नावं सांगायची आहेत तुम्हाला. Then do you know? माहिती आहे का तुम्हाला की water has to be frozen to make ice. Many people have refrigerators in which ice can be made. In factories, ice is made in a large quantities. Ice candy or ice fruit is made by freezing water too with sugar. Fruit juice and color have been added. ओके. काय सांगितलं आहे? तर बर्फ तयार करण्यासाठी पाणी हे गोठवावं लागतं. अनेकांकडे काय असतं? रेफ्रिजरेटर, फ्रीज असतो. त्यामध्ये बर्फ तयार करता येतो. कारखान्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बर्फ जो आहे तो तयार होतो. साखर विरघळलेल्या पाण्याचा फळांचा रस जो आहे तो घालतात. साखर विरघळलेल्या पाण्यात आणि रंग घालतात. नंतर ते पाणी गोठवून याच पद्धतीने आईस फ्रूट बनवतात. ओके. नाव व्हॉट वी हॅव लर्न फ्रॉम दिस चॅप्टर. वॉटर हॅज नो कलर, स्मेल ऑर टेस्ट. वॉटर इज ट्रान्सपरंट. पाणी हे कसं असतं? ट्रान्सपरंट असतं, पारदर्शक असतं. त्याला रंग नसतो, वास नसतो आणि चव नसते. वॉटर टेक्स द शेप ऑफ कंटेनर इन विच इट इज केप्ट. पाणी आपण ज्या भांड्यात ठेवू त्या भांड्याचा ते आकार घेतं. वॉटर स्प्रेड्स ऑन अ फ्लॅट सरफेस. इट फ्लोज डाऊन अ स्लोप. ते सपाट भागावर पसरते आणि उतारावरून ते खाली वाहते. वॉटर इज फाउंड इन 3 स्टेट. त्याचे 3 अवस्था आहेत, 3 स्टेट आहेत. फर्स्ट इज सॉलिड म्हणजे स्नायू. देन स्थायू. त्याच्यानंतर लिक्विड म्हणजेच द्रव्यरूप आणि गॅसेस म्हणजेच वायू.
सेव्हरल सबस्टान्सेस डिझॉल्व्ह इन वॉटर. पाण्यामध्ये अनेक पदार्थ विरघळतात. ऑलवेज रिमेंबर, वी नो दॅट लिक्विड वॉटर हॅज many uses, but the solid ice and the gaseous water vapor are also useful in many ways. द्रव्यरूप पाण्याचे अनेक उपयोग आहेत, पण स्थायूरूप बर्फ आणि वायुरूप बाष्प यांचेही आपल्याला अनेक उपयोग आहेत. ओके, सो आपला चॅप्टर जो आहे हा इथेच पूर्ण झालेला आहे. होप तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच आवडला असेल, आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.